नमस्कार, मी प्रियांका आणि प्रियांकाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। चला तर आज मग बघूया हेल्दी सोलकढी। सोलकढी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: कोवळा नारळ, हिंग, जिरं, आगळ, कोथिंबीर, मीठ, तेल, हिरवी मिरची, लसूण। आजची स्पेशल टिप म्हणजे सोलकढी घट्ट व चविष्ट बनवायची असेल तर शक्यतो कोवळा नारळ वापरावा। याला कोकणात आडस नारळ असंही म्हणतात। कोवळा नारळ असल्यामुळे मी इथे नारळाचे छोटे छोटे पीस करून घेतले आहेत। त्यात आपण मिक्सरला लावून घेऊ। त्यामध्येच 1 चमचा जिरं टाकणार आहे, 1 हिरवी मिरची टाकणार आहे, 3 ते 4 पाकळ्या लसणाच्या टाकणार आहे। हे आता आपण मिक्सरला लावून घेऊया। हे आपण आता नारळाचं दूध काढून घेतलं आहे। हे नारळाचं दूध 2 ते 3 वेळाच काढायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही। दूध काढून घेतलं आहे, ते गाळून घेऊया। परत त्यात थोडं पाणी घालून मिक्सरला लावून घेऊया। असे 2 ते 3 वेळा दूध काढून घ्यावे। हे 3 वेळा मिक्सरला लावून नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकू। त्यानंतर इथे मी 3 चमचे आगळ टाकते। आगळ किती प्रमाणात आंबट असेल त्यानुसार प्रमाण कमी जास्त करावे। तुमच्याकडे जर आगळ नसेल तर तुम्ही कोकमही वापरू शकता। कोकम 10 ते 15 मिनिटं पाण्यात भिजत घालून ठेवून त्याचा वापर करू शकता। ही बघा, सोलकढी किती घट्ट झाली आहे। चला तर मग आपण फोडणीची तयारी करून घेऊ। मी त्यामध्ये 1 चमचा तेल टाकते। तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेते। अर्धा चमचा हिंग टाकून घेते। आता ही तयार केलेली फोडणी कढीवर ओतूया। कढी जरी पाचक व थंड असली तरी ती प्रत्येकाच्या शरीराला पचेलच असे नाही, म्हणून त्याला हिंग व मोहरीची फोडणी दिली की पचायला हलकी जाते। अशी ही आपली हेल्दी सोलकढी तयार आहे। आपण आता ही सोलकढी सर्व करून घेऊ। तर मग कशी वाटली आजची सोलकढी? जर तुम्हाला सोलकढी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या कमेंट्स मला शेअर करा। जर तुम्हाला अशाच छान छान रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।